कसे काय मंडळी, तर आज आई एकदम नवीन साडी घालून रेडी झालेली. आम्ही रिक्षा वगैरे घेतलो आणि सगळ्यात पहिले तर आपण येऊन पोहोचलो आपल्या कुडामध्ये. कारण आई घेऊची होती एक नवीन साडी. मग आईन बघूक चालू केल्याने त्यांनी पण नवीन नवीन साडी दाखवल्यानी आणि आईन त्याच्यातली एक साडी सिलेक्ट केल्या. साडी वगैरे घेऊन झाल्यानंतर आम्ही इलो स्टँडच्या समोर असलेल्या मिठाईच्या शॉपमध्ये. कारण आमच्या घेऊचे होते मंडळी पेढे. तर आईन पेढे तर घेतले आणि मुंबई गोवा हायवे पकडलो. जाता आता श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं दर्शन घेतलं आणि आम्ही ओरोस मार्गे कट्ट्यावरती येऊन पोहोचलो. आणि आज बाजारात दिल्यानंतर कट्ट्याच्या कळला की इकडे बाजार होतो, कारण गर्दी लोकांची दिसा होती. त्याच्यानंतर आंगणेवाडी जाऊचा रस्तो पकडलो आणि आपण येऊन पोहोचलो करेक्ट आंगणेवाडीच्या श्रीदेवी भराडी मंदिर जवळ. कारण आमका इसर येऊचा होता ओटी भरूक आणि जत्रेच्या टायमाक तर येऊक गावाक नाही, पण आता मात्र इलो तर मंडई दर्शन घेऊन येतो, कारण आतमध्ये व्हिडिओ करूक अलाउड नाही. एकंदरीतच वातावरण एकदम प्रसन्न होतं. त्याच्यानंतर गरमी होय होती, तर म्हटलं जरा उसाचा रस तरी पिऊया. तर आम्ही इलो श्रावणी रसवंती गृहमध्ये. आणि मोठी गोष्ट म्हणजे हो ते आपले सबस्क्रायबर, तर त्यांना भेटांसुद्धा एकच नंबर वाटला आणि ते